मंगलम् मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीलक्ष्मं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं तवे ब्रह्माण्डा गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियत्पतिः आचार्याः श्रीमदाचार्याः संतु मे जन्मजन्म श्री गुरुभ्यो नमः हरि ओम। कटपाडी लक्ष्मी वेंकटरमण देवाल सन्निधानांतू महालक्ष्मीले संप्रीती केलेली आयच्या दिवसाक रजतमय पीठ प्रभावळी तशीच अनेक पूजा परिकर देवाक दैविक समर्पण करता म्हणून हांगाचे कटपाडी लोकांना मस्तीत त्यांनी संकल्प केले। तशी तांगेली एक इच्छुक संख्या म्हळ्यारी त्या महालक्ष्मी प्रतिष्ठापना आमगेल्याची प्रिय गुरुवर्य स्वामींनी 1981 महालक्ष्मी देवी हांगा प्रतिष्ठापन करून दिले। त्या निमित्तानं त्याची महालक्ष्मीक रौप्यमय पूजा परिकर पैकीची तांगेले शिष्यांची समर्पण करता म्हणून त्यांनी एक संकल्प दवरले। हाजे पहिले 2 महिने पहिलेची त्यांनी येऊन त्यांनी प्रार्थना दवरली आहे, विनंती केली आहे, किंतु आमकाही त्यांना समय अवकाश नाशिले। तदनंतर मस्जिदला मुक्काम तुलन दूर जाताशी निमित्तान त्यांनाही जल नाशिले। कडे एक संदर्भ मिळेल आईच्या दिवसाक आमके एक अवकाश आशिल्लो आणि आज वेगळेच एक विशेष दिवस हनुमान जयंती। तसंच एक पुण्यमय दिवसाक आमगेले प्रिय गुरुवर्य स्वामींना महालक्ष्मी प्रतिष्ठापन केले। त्याची महालक्ष्मी का आज तांगेल्या उर्गास घेऊन वापस एक रजतमय पूजा परिकर महालक्ष्मी देवीक समर्पण केली बद्दल आमका मस्त संतोष असा। आणि ह्या संदर्भात तुम्ही अत्यंत हृदयपूर्वक जाऊन स्वामींना आगमन जाताशे निमित्तानं मठा गौरवाप्रमाणे सर्व लोकांनी श्रद्धा भक्तीपूर्वक जाऊन तुम्ही स्वागत इत्यादी केल्याबद्दल आम्ही प्रथम जाऊन घेऊन संतोष अभिव्यक्त करतासाठी। तशीच आमगेल्या हांगाचे रामदास म्हणले एक जप केंद्रात आजपर्यंत 3 कोटी किंता चढ 3.5 कोटी पर्यंत हांगा राम तारक मंत्र जप संख्या आजपर्यंत परिपूर्ण झाली म्हणून ऐकून वैके मस्त संतोष जाता असा। आणि एक लागेल की 6 महिन्याचे आमगेले हे अभियान असा। 18 महिन्याचे अभियान अंतिम जाऊन 6 महिने घेऊन पाविल असा। आरंभ करताना कशी जाता कशी हे जाताले मुखार चित्ताले म्हणले मस्तीतले विचार आशिल्लो, किंतु आजपर्यंत 1 वर्ष जाऊन गेलो आता आणि अंतिम जाऊन गेलो 6 महिने मात्र उरील असा। आणि आजपर्यंत बहुकोटीनं हांगा राम तारक मंत्र जप आजपर्यंत पठण झालं असा। लगी 375 कोटी पर्यंत राम तारक मंत्र जप आजपर्यंत झालेला असा। आणि लेखील किंता चढ आता जप जायत असा। पोरुवाराक वैकेची चढ जप झालाय, औंदुवाराक वैके चढ जाऊच असा। त्याच्यामुळे रामनवमी मध्ये आईला ना पण आणखी चढ बहुसंख्येनं राम तारक मंत्र जप अभियान झालं म्हणून कुटुंबाच्या ऐकूच्याक मिळेल। त्याची संख्या आईची दिवसा करतात शनिवार रात्री आमका एक रिझल्ट टाइम म्हणतात। प्रति एक 18 महिन्यात प्रति शनिवार रिझल्ट टाइम शनिवार किती झालंय कमी झाले की चढ झाले की समाधानकारक झाले की म्हणजे 1 वाराक 7 कोटी जाऊ का 7 अंक तांटोल किंमत पडो थांब 6 आणि झाल्यामुळे काही कमी झालंय कसं कमी झालंय वापस आम्ही पडो का की ह्याची पॅटर्न कंटिन्यू झाली की ह्या पडोचे जर 6 जाता समजा 1 कोटी मायनस जायत होता। जर 7 जाता झाले ओके नॉर्मल असा कसण्याची काय करते ना 8 आणि झाल्यामुळे बोनस
एक कोटी चढ जायत होता. सो अशी एक प्लॅन करून गेलो, खंय कमी जाल्यार त्याचो पळोवन गेलो. आतापर्यंत देखील चिंता चढ जप जाल्ले मस्त संतोष असा. सर्व ही खटपाळीकारांक तशी विशेष जाऊन गेलो. रामदास जप केंद्राचे सर्वही जापकांक ह्या संदर्भाने स्वामीकडच्यान एक आमंत्रण तुमका की कशी तुम्ही तरी आमकां आमंत्रण दिवन आम्ही आयले. लास्ट टाइम तुम्ही राम नाम जप करका स्वामीने येवका म्हणे ताकाही आम्ही आयिल्ला ताची हांगा रुपयाचे पूजा परिकर महालक्ष्मी समर्पण करता म्हणून अपेक्षा दवरले ताकाही आयिल्ला ताची. आता आमगेर एक अपेक्षा कशें की म्हळ्यार रामदास जप केंद्राचे सर्वही जापकांनी परतगाळी मठांत जावचे तसले महोत्सवान तुम्ही थंय येवका म्हणून आमगेर एक मनान विचार तुमगेर अभिप्राय आम्ही इच परिपूर्ण केल्लो आसा. आता आमगेर इच्छा आसा की सर्वही कटपाडीकारांनी थंय येवका. आता आम्ही तुमकां बंधनां घालतात, तुम्ही आमकां बंधनां घालता आशिल्ले. आता आमगेर टाइम आयले तुमकां बंधनांत घालचें. सो एक प्रितीच बंधन म्हळ्यार तशें कांय ना. सो जाले तितले कशे अवकाश मेळटा पर्तगाळी मठांतून इतपर्यंत तुम्ही जप आनी केल्लो आसा. आता जपाचे परिपूर्ण फल मेळटा म्हळ्यार हवनांत वेगेची तुम्ही सहभाग जावन गेलो त्या हवनाची विभूती नाच्या हवनाचे द्रव्य प्रसाद ग्रहण केल्यानंतर तुम्ही संपूर्ण तुम्ही जप केल्याचे संपूर्ण श्रेय फल तुमकां प्राप्त जाता. म्हणजे कितें सर्व लोकांक आमी थंय आमंत्रण दिता आसाची. आणि मुखारी आमकां येवचेक अवकाश म्हळ्यार आमी मुखार उत्तर भारत आमचो चातुर्मास आसाची उत्तर भारत यात्रेंत आसाची वापस आमी येवचे तसले समय कमी आसा. आणि तदनंतर आमगेल्या पर्तगाळी मठांत महोत्सव घडचो आसा. त्या निमित्तान वापस हांगा येवचेक आमकां संदर्भ कमी आशिल्ल्या जना आयची दिवसाकची आमी स्वामेले मठातर्फे स्वामेल तर्फे ह्याची जी आमंत्रण म्हणून लेखून गेलो सर्व लोकांनी पर्तगाळी मठात येवचे. तशी प्रति एक जापकांक तांगेर कुटुंबाक मठातर्फे एक तांकां आमंत्रण पत्रिका तांगेर घरा पावता म्हणले आमगेर एक अभिप्राय. सो ताजे आमी एक सर्व ही जप केंद्राचे एक कुटुंबाक ना तांगेर घराचे एक एड्रेस आमी कलेक्शन करचे एक अभियान ते एक आमी जबाबदारी दिल्ली आसा. थोडे दिवसान तुमकां ताची माहिती आमगेले मठाचे प्रतिनिधी येवन गेलो ताचे विशय सांगताले. एक कारण कशें की म्हळ्यार कोण कोण जप केल्लो आसा तांगेर कुटुंबाक मठातर्फे एक अधिकृत जावन गेलो एक आमंत्रण पत्रिका तांकां पावका म्हणले आमगेले उद्देश आसा. त्या उद्देशाक समजावन गेलो आमकां केलो लोकल एड्रेस आसा केलो लोकल एड्रेस ना. खाली कोणाकच एक आमंत्रण पत्रिका पावना आमी इतले जप केले एक मठातर्फे एक आमंत्रण पत्रिका आमकां मेळना म्हळ्यार ते आमकां एक मनाक खाली तशी दिसता. त्या निमित्तान प्रत्येक लोकांक घराक कुटुंबाक एक तरी आमंत्रण पत्रिका पावका म्हणल्यार आमगेलो उद्देश आसा. ते उद्देश परिपूर्ण करचे खातीर आमी आमगेल्या मठाचे प्रतिनिधीक हाजी तुजी व्यवस्था आमी सांगून दिल्लो आसा रूपरेषा घालून दिल्लो आसा. आणि मुखावेल दिवसांक प्रत्येक जप केंद्रा वचून ते कसन फॉर्म दिवका कशी ते फॉर्म फिलअप करता ताची टू माहिती मुखावेल दिवसांक आमगे प्रतिनिधी येवन गेले तुमकां सांगताले. तशी आयच्या दिवसाक विशेष जावन गेलो महालक्ष्मीले एक प्रित्यर्थ जावन गेलो रुपयाचे परिकर पूजा परिकर म्हळ्यार पीठ प्रभावळी घांट गिंडी कडे कलश रुपये दिवली तशी ती निलांजन उटूची देवी कांयच्या दिवसाक समर्पण केल्लो आसा. आजी अनेक लोकांना तांचे जीवनात कष्टारी जोडील तसले पैशाचे एक भाग ते अवसुले चरणात आजी समर्पण केल्लो आसा. आमगेला सांगताच कशें की म्हळ्यार 4 भाग करता पैशाचे 4 भाग करता म्हणून सांगितलं आसा. म्हणजे 100 रुपये जोडले म्हळ्यार ते 100चे 4 भाग करता. 25 स्वतःचे उपयोगासाठी 25 दान धर्म इत्यादी खर्च केले आणि 25 खंयचे तरी एक समाज उपयोगी कोणाले तरी एक कष्टाक पावचेक वापरचेक ठेवले. 25 मुखाविले केन्ना तरी कष्ट आयले काण घेवन दवरचे केले. 25 स्वतः वापरचे खर्च करचे हे करचे स्वतः कशाने तरी हे करता ताक वापर. 25 असले दान धर्म नाहीतर खंयचे तरी एक देवाले
उपासनेपैकी ताक वापरता 25 लोकाले कोणीतरी कष्ट आल्यासाठी ना कोणी दुर्बलासाठी केलो लोकांक आरोग्य समस्या आसा ताका पावची की ताका दिवचे आणि 25 कसं आसा ते केन्नाय काण दवरचे आणि कसने तरी एक संदर्भ आयलो खंयचे तरी एक वाईट परिस्थिती आयल्या तेन्ना त्या पैशानं मुकाबिले कसने तरी तुम्ही कार्य करचे जाता म्हणजे शास्त्रांत सांगले त्यातून एक भाग 1 पैशाचे ना 1 रुपयाचे 4 भाग करता ना 100 रुपयाचे 4 भाग करता अशी म्हणून शास्त्र सांगतात त्याप्रमाणे आईच्या दिवसाक अनेक दानी लोकांना त्यांनी तांगेल जीवनांत जटील तसल्या पैशाचे 1 भाग आईच्या दिवसाक महालक्ष्मीला पूजा सामग्री रौप्यमय पूजा सामग्री देवा खातीर अर्पण केल्लो आसा त्या निमित्तान महालक्ष्मी देवी संप्रीत पावून घेऊन तुमगेल्या घरांत नित्य त्या महालक्ष्मी अनुग्रह प्राप्त जाऊन घेऊन आम्ही त्या देवी चरणात आम्ही प्रार्थना दवरताची आणि आईच्या दिवसाक सर्व लोकांमध्ये तशी हनुमान जयंती मुख्य प्राणाने अत्यंत महत्वाचे दिवस मुख्य प्राण अवतार घेतील तसले दिवसूची चैत्र शुद्ध पौर्णिमे दिवसाक तसले पौर्णिमे दिवसाकची आधी महालक्ष्मीला सन्निधानातू एक धार्मिक कार्य स्वामी उपस्थित घडले मुख्य प्राणाले विषयांतू जर सांगता म्हळेली आमगेले आम्ही व्यंकटरमणाक महाविष्णूक कृष्णाक तू देवाक आम्ही मानताच बट तू देवाक उपासन करचे तितले महत्वाचे आसा तशीच मुख्य प्राणान वैकेची उपासन करचे तितले आवश्यक आसा कारण कसं की म्हळेली तुमगे जीवनांत वैकेची लौकिक जीवनांत तुमका कसं नाही तरी एक कार्य जावका जाले तुम्ही कसं करता की म्हळेली कोणाला तरी एक रेफरन्स घेताच सिंपल जाऊन सांगता गेलेली तुमका जॉब जावका डायरेक्ट तुमका त्यांचो एमडी परिचय ना सीईओ परिचय ना मॅनेजराल परिचय ना कसं तुमचं होत ना बट त्या कंपनीत तुमचं जॉब जाय आज कसं करता तुम्ही डायरेक्ट काय वच्चे जाय बट त्या कंपनीत तू जाऊ तर तुम्ही कसं करता की थोडे साईडा वचून गेलो त्या कंपनी लागी अशी पण तुमगे दोस्त मित्र नाजाल्यार बापसूलपणे तरी फ्रेंड त्या कंपनीत काम करता जाल्यार तागेले तुम्ही हे करतात की त्यामुळे डायरेक्ट काय तुमचा संपर्क ना सो तुम्ही कसं करता थोडे त्या साईडाक वचून गेलो त्या कंपनी कोण लागली असा ना तुमगेल बापसूक अनेक मित्र आले त्या कंपनीत खंय तरी टच असलेली ताका सांगून घ्या एक मागे ध्रुव असा एक मागे अचल असा ताका तुमगेल्या ह्या कंपनीत तू इंटर्नशिप करता ना जॉब करता म्हणून एक मन असा थंय कोणाले परिचय ना तू एक रेकमेंडेशन केलेली माझ्या चेल्ल्याक माझ्या चेल्लीक एक चिकलेही जॉब करता म्हणून एक मन असला म्हणून सांगताना अरे तू मागेलो मित्र नाही रे तुगेल तू म्हणे मागेले तू सरकी तुगेल पूत म्हणे मागेले तूच सरकी त्या निमित्तान हांव सांगता HR डिपार्टमेंट आसा त्याने म्हाका परिचयात आसा हांव सांगता आणि रेझ्युमी हे ते करतल्यान डायरेक्ट तुमगे ईमेल येता की जॉइनिंग लेटर ह्या तारीखार जॉईन जा आता कोणाला निमित्तान डायरेक्ट संपर्क ना कसं तुमका होत ना खाली एक रेकमेंडेशन तुमगे अनेक व्यक्तीला परिचय आशिल्ल्या निमित्तान ताण रेकमेंडेशन केल्या निमित्तान तुमका त्या कंपनीतून जॉब मेळ तामगेल वैके तशी आमका डायरेक्ट देवाले वचून गेले तर हे केलं जायना आमका आमगेल तर्फे ना रेकमेंडेशन करता लेकलं जॉब कोणाले दी देवाले हे देवाक वचून थंय देवाक ताणे सांगता कसं की म्हळेली हो अशी अशी तुगेल भक्त तुगेल नित्य पूजा विनियोग अर्चा इत्यादी करता आणि हातू तुम्ही उद्धार कर का देवा म्हणून गेलो कोण सांगा ह्याची मुख्य प्राणांक सांगा मुख्य प्राण सांगलाय हनुमंतान सांगलाय वायुदेवान तर सांगलाय तर देव नाम म्हण बाकी कोणीतरी नाम घेताले बाकी कोणी रेकमेंड केल्याने यस नो जाताले आता इंद्रदेवाने सांगले जायना रुद्रदेवाने सांगले हा जाताले जायना सोडताले बट वायुदेवान सांगलं म्हणाली म्हणजे रीती नो जायना हा वाईट केले तर आश्रय दी नाका म्हणे नोची जाता बरे केले हाक तू उद्धार कर का म्हणून वायुदेवान रेकमेंड केले ते यस जाता
त्यातून आम्ही एक भजन म्हणतात तुमका एक गोष्ट सांग की हनुमान मतवे हरिया मतवू म्हणजे तुम्ही एक भजन म्हणतात त्याचे अर्थ त्याची हनुमंताला मत असल्या हनुमंतान त्या यस म्हणल्या देव वैके यस म्हण जर हनुमंता त्या मनाना हनुमंत म्हणे अवतार वायुदेवा मनाना त्या देव वैकेची ताका यस म्हण त्यातून आम्ही सांगितले की मुख्य प्राण सोन गेलो खाली व्यंकटरमण कृष्ण विष्णू वैक्याची देव आमचं ध्यान की त्याच्या लास्ट देवान ऐकूच कोणाला ते मिळाली हनुमंत वायुदेवाने त्यातून एक स्तोत्र येतात जे प्रार्थना करतात दीनम दूनम अनाथम एनम उद्धर म्हणून वायुदेव प्रार्थना करतात दीन जाऊन घेण्यासाठी देवा अनाथ जाऊन घेण्यासाठी देवा आमगेल रक्षण तुम्ही कर काम म्हणून तो आमगेल तर्फे तो देवा प्रार्थना करता त्या प्रार्थना रेकमेंडेशन गेल्यानंतर देव ताका मोक्ष की कसं म्हणता कोण रेकमेंडेशन करता मुख्य प्राण जर त्याने हे केलं ना आम्ही खंचे रीतीने मोक्ष आमचं मिळाला ना त्यातून मुख्य प्राण सोड गेलो खाली देवाला उपासना करता मिळाली जायना त्यातून पळेया सिंपल जाऊन गेलो रामायणातू एक संदर्भ होता कशी तो प्रभू रामचंद्र देव मुख्य प्राणाले विषय ऐकत आम्ही एक विषय सांगताची रामायण पसंत मिळाली विभीषण रावणा पक्षांत होता अर्थात शत्रू पक्षांत असेल तसं विभीषण कोणाल पक्षांत पडेल तसा रामाल पक्षायुच पडेल तसा हे तुम्ही बघत असाल आता केन्नाही तुमगेले लौकिक जीवनात तुमगेले विरोध करता असेल एक व्यक्ती असा आणि तो विरोध करता असेल व्यक्ती भाव तुमगेल घरात येत त्यामुळे पडेल तुम्ही त्यात प्रवेश देता नाही तुम्ही प्रवेश देणार किती मारे तो घरात जाईल मिळाली तागेल अण्णा काही माग जाय ना तागेल भावा खाऊ मागेल घरा आपण आळ मिळाली मागेल उठू गुट्टच पडेल तागेल अण्णा सांगून मागेल उठू व्यायाम जातात त्यातून अण्णाही नका तागेल भावही नका म्हणून कोणीतरी एक हितनुडी सांगतात तात्काणी प्रवेश दे नका तू कणी अण्णाक जाय ना भावा कणी प्रवेश देऊन गेलो अंगाची गुट्टाने सांग ह्याची विषय झाले त्यांना विभीषण रामाल पक्षाक येता म्हणजे त्यांना विषय कळलं त्यांना रामाला लागली अशी कसं आहे नील अंगद जांबवंत इत्यादी सर्वही कपी सैन्य कसं नसलंय त्या उठू लोकांनी राम सांगलाय तेव्हा तात्काणी घ्या नका विभीषणात रामाल पक्षांतानी घ्या नका आमगेल पक्षा नका तिथे की मिळाली आम्ही कसं नाही तर युद्ध नीती तयार करतासाठी त्या युद्ध नीती जर त्या खाली रावण सांग मिळाली त्यांना आम्ही कसं करते त्यातून ताजे विश्वास दबरचक जाय ना म्हणून कोण सांगलं तू लोकांना नील अंगद जांबवंत तू लोकांना त्याची तक्का भीतर घेऊचे रामाना तू लोकांना ऐकल लास्ट हनुमंता विचारले तुझे अभिप्राय कसा नाही विभीषणा घेऊ का की नका हनुमंतांना सांगला कसने भिनाशी कसने संशय घ्यानाशी विभीषणाचा आंबेल पक्षात पंडितही घेऊ का म्हणून सांगेल कसाला एकमेव व्यक्ती मिळाली तो हनुमंत मात्र आणि तुमचं बघ तसा लास्ट कसं झालंय तो विभीषण कोणाला पक्षा कायला रामाल पक्षांकडे कोणाला उत्तरात किंमत दिली द्यावाना हनुमंताला उत्तरात मात्र किंमत दिली ना बाकी नील अंगद जांबवंत तू लोकांना सांगण्यात पैकीची द्यावाना ते एक्सेप्ट केलं कोणाला आल्या स्वीकारले आले हनुमंताला उत्तर मात्र स्वीकारले त्यातून हनुमाना मतवे हरिया म्हणून सांगितलं इथले मुख्य प्राणाक एक विशेष महत्व दिलं आम्ही लेखलंय आणि श्रीनिवासाला विष्णूला कृष्णाला उपासन केले तुझ्या तारतम्य रीतीनं उठू देवा चिंतन करता विशेष जाऊन गेलो मुख्य प्राणा चिंतन करू काची सांगता त्याने मुख्य प्राणाला नसेल की मिळाली मस्तीतले शिक्षक म्हणतात एक जीवनांतू कशी उरका ना आमच्या जीवनांत कसं जाऊ का ते एक मुख्य प्राण उपासन केले मिळतात आणि एक मुख्य प्राण उपासन केले पुरव
गुट्टू जाऊ काशिले म्हळ्यार त्या निमित्तान विष्णू सोडका म्हणून आमी सांगनाच खाले तो हे स्वामीन मुख्य प्राण म्हणून सांग गुट्टू मुख्य प्राण म्हणजे व्यंकटरमण तसे आमगेला एक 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 परिपाठ घाल दिला असता त्या परिपाठाप्रमाणे चलता तन ते कसं की म्हळ्यार एक श्लोक येता बुद्धिर्बलम यशो धैर्यम निर्भयत्वम अरोगता अजाड्यम वाक्पटुत्वंच हनुमत स्मरणात भवेत म्हणून येतात त्याचा अर्थ कसा नाही ह्या विषय कसा विषय बुद्धी बल यश निर्भयत्व अरोगता अजाड्यत्व वाक्पटुत्व ह्या सर्वही कोणाला निमित्तानं जाता हनुमंताला स्मरण केले निमित्तानं आमक मेळता म्हणून ह्या श्लोकाचं तात्पर्य एक व्यक्ती गेल्या घरांत एक कोणीतरी भालगड असता का तो मस्त डिसिप्लिन तो मस्त आदर्श व्यक्ती हे त्या पुढे ना पहिले तो मस्त टाइमाक मस्त किंमत दिता हे त्या तू सांगताच पण त्या गुण असं की ना कशी कळतात आता कोणीतरी येतात मारे कोणीतरी येऊन सांगता मारे तो मस्त टाइमाक किंमत दिता तो अशी हे त्या पुढे ना त्या गुण तागेल असले मात्र त्या नामितागेल बद्दल तशी गुणगान करचे जाता आता तो टाइम डिसिप्लिन असले तो सांगता एक उदाहरण दिता पळ्या करेक्ट 7 घंटे तो तुका थंय आंगडीक मेळटा करेक्ट 8 घंटे तुका तो देवस्थानात मेळटा करेक्ट 9 घंटे वापस तो तुका आंगडीक मेळटा हे एक टाइम तेन्ना ते टाइम पालन करता जाल्यार तो एक टाइम परिपालन करता आशिल्लो तसो मनुष्य म्हणून सांगचे जाता अर्थात ते गुण आसता आणि तो परिपालन करता आसा तेन्ना आमी हे सांगचे जाता तशी तागेलो होबळीक करचे काम जाता आता हनुमत स्मरणात भवेत कसं सांगताना आसा बुद्धी बल यश धैर्य निर्भयत्व अरोगता अजाड्यत्व वाक्पटुत्व हे 8 गुण कोणाले आसा हनुमंताले आशिल्ले निमित्तानं आम्ही हनुमंताले जर उपासन केले ते 8 गुण आमकां मेळटा म्हणले अभिप्राय जर हनुमंतांचेच हे 8 गुण ना जर तुम्ही उपासन करून कसं करता आता 8 गुण असं की ना म्हणजे तुम्ही बघत असले बुद्धी बल यश धैर्य निर्भयत्व अरोगता अजाड्यत्व वाक्पटुत्व आता तुम्ही मालगड्यात सांगले म्हणा तसंच बुद्धिर्बलम यशो धैर्य निर्भयत्व म्हणा तसंच बट असा की ना कोणा होतो तर असा बट आम्ही समजून घेऊ का आता बुद्धिर्बलम यशो धैर्य म्हणून सांगता प्रथम जाऊन बुद्धी येता हनुमंताक इतले बुद्धी असेल की म्हणाले कोणाक नाशिक तसले एक सामर्थ्य त्या वायुदेवाने नसा त्यातून आम्ही वायुदेवाक तिथले उपासन करतात एक संदर्भ येता लक्ष्मण मूर्छित जाऊन घेऊन बसता मूर्छित म्हणजे बेहोश बेशुद्ध जाऊन घेऊन उठता ताका सर्पास्त्र लागेल उठतात सर्पास्त्र लागेल निमित्तानं तो बेशुद्ध जाऊन घेऊन उठतात बेशुद्ध जाल्या निमित्तानं त्यांना एक संजीवनी औषध एक हाडची उरता प्रसंग येतात ते संजीवनी औषध हाडताना तुम्ही हनुमंताले एक भंगी पळेल उरताले एक पर्वत उभारणे नेलेला असा आता आम्ही कसं नाही एक औषध हाड म्हळ्यार एक टॅबलेट एक टॅबलेट स्प्लिट की एक ना एक टॅबलेट बॉक्स घेऊन येत असेल आणि मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीची थंय घेऊन घेणार असा खाली एक औषध काही घेऊन घेणार कारण कसं ती मिळाली आता त्या हाडताना पर्वत घेऊन उभा घेऊन आयलो पर्वत उभा घेऊन आई नंतर सर्व लोकांना कसा की हनुमंतान पर्वत उभा म्हणून तांतू कसा एक संजीवनी औषध अशी नाही त्या औषधांना लक्ष्मणाक देऊन लक्ष्मणाकडे जागृताक आयलो म्हणजे झाले बट केन्नाय आलोचन केलं हनुमंतान पर्वत हाड मारे बट पर्वत खंय दवरले केन्ना तरी तुम्ही आलोचन केलं पर्वत घेऊन आयलो कडे वापस ते पर्वत खंय गेले कोणा तरी आलोचन केलं देवान कशी केली की म्हणाली मुख्य प्राण पर्वत हाडले पर्वत हाडल्यानंतर खंय तुले पर्वत हाडले वापस थंयची पर्वत दवरले बट कशी की म्हणाली वापस थंय गेलो हाडतान थंय गेल्लो हिमालय त्या सायडाक गेल्लो थंय तुले ना गंधमादन पर्वत म्हणून आशिल्ले ते गंधमादन पर्वत
हातांत उभारून घेऊन आयलो, लंकाक घेऊन आयलो. लंकाक घेऊन त्याची तू काम झाल्यानंतर वापस त्याची लंका तुले ना अशी उडेल का हा तशी करेल आहे. वापस ते पर्वत त्याची जागेली एक सूत वैक्याचे एक सूत वैक्याचे डिफरन्स नाशी वापस त्याची जागेवर वचून बसिल्या नसा. आता तुमका एक बाण मार म्हणून सांगतात. एक ते तुमगेला उत्साह म्हणतो फोटो रथोत्सव घालताना एक पॅन्ट बसता. पॅन्ट बसताना एक काही ग्लास आणि तो वर्गे बॉल मागचे कसाले उरता ना आणि कसाले तरी तो वर्गे तुम्ही कसं करता करेक्ट ते एम करत उरतात पळून मारतात तरी तुम्ही पडना. एक बॉल वेळ तुला म्हणता एक बॉल सकल करता पॅन्ट काय पडना. म्हणजे तिथले आम्ही लक्ष देऊन गेलो तिथला आम्ही पळवून गेलो बॉल मारचे पडले त्याची ग्लासात बॉल लागला. तो हनुमंताना त्यानं त्या पर्वत उभान झाल्या वापस त्याची जागेरी वापस उडोच्या गेलताना तेव्हा कसं नाही पडेना व्यग्र बुद्ध्यात वयात वायुस्तुते देता त्यांनी बरेल असा व्यग्र बुद्ध्यात वय म्हणजे कसण्याची चढ लक्ष दिला अशी ताण हातान नाही केलाय. एक सूत वैकेची डिफरन्स नाशीची खंची तुला पर्वत उभा झालाय वापस त्याची जागेरी पर्वत वचून बसले म्हणून सांगतात. इथले बुद्धी कोणाला दिसले हनुमंताला दिसले. त्यातून हनुमंताला उपासन केले आमचं वैद्य तीक्ष्ण बुद्धी आमचं प्राप्त जाता किती हनुमंत त्याचं उपासन करणार. बुद्धीर बलम बल पळया तुमका तसा एक कशाने तरी हाड मिळेल आमगेले कॅपॅसिटी असा मागेले 25 किलो ताणे 50 किलो आणि 100 किलो तिथले उभारचे जातात का जे तिथं चढ उभारचे का आमगेले शक्ती ना पडायला 200 180 300 उभारच्या असा बट कितले एक लिमिट असा कडे झाले. बट कोणाक तरी जगत तांतू कितलं मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री असा कुटू लोकांनी मेळ गेलो एक कडे राबून गेलो कितले क्रेन खान गेलो तिथले केल्यावर एक पर्वत उभारचे जाणे एक पर्वत उभार जगत तांत उठू क्रेन हाडा कितलं होड टन 6.5 टन कितला हाडल्यार पैकीची कितले क्रेन हाडल्यार पैकीची एक पर्वत उभारचे कसले ताकद ना की तो मुख्य प्राणक ते पर्वत उभारले तसं पर्वत घेऊन गेलो लंका केता म्हणाली त्या मुख्य प्राणाला कितले बल असेल म्हणून गेलो तुम्ही लक्षात करणार. तर तू बुद्धीर बलम यशः कोणीही हम बशी लोकांक खंचेही कार्यांत गेलताना त्यांनी यश जाऊ का म्हणून अपेक्षा करतात. कोणीही अपजय जाऊ का एक्झाम होता फेल जाऊ का म्हणून पण काय करणार पास जाऊ का म्हणता एकलो 90% म्हणता ना 35% म्हण पास तरी जाऊ म्हणतात ना फेल जाऊ का कोणी अपेक्षा करा ना कोणी उद्योगात इंटरव्ह्यू करता पास जाऊ का म्हणून बघता फेल जाऊ का म्हणून बघता कोणीही जीवनांत तो यश मिळता म्हणजे किती वत विना उद्योगांत यश मिळता ना शिक्षणात यश मिळता त्या गेले वैयक्तिक जीवनात यश मिळता. हनुमंताला स्मरण केलं मिळेल तुमच्या प्रत्येक ह्याचेत प्रत्येक कामात तुमक यश मिळता म्हणून गेलो आम्ही हनुमंताला उपासन करता ते त्याची मिळेल. हनुमंतानं रामाला खंचकच कार्य हातात धरले ते सर्वही यशप्रद झाला खंचेही पळया हनुमंताकडच्या हे काम जलना म्हणले एक शब्द वैते तुमका रामायण पळूचे मिळणं प्रत्येक कार्य खंचकांचे दिलंय तर प्रत्येक कार्य हनुमंतान कोण घेतलेलं असा. समुद्र उल्लंघन करता शिलाय त्यावेळी ते यश दिलंय. सीता अन्वेषण जाऊ शिलाय सीता अन्वेषण कोण दिलंय. प्रत्येक एक कार्य भक्तान खंचकांत धरलाय हनुमंता प्रत्येक कार्यातून हनुमंताक यश मिळणं. त्यातून आम्ही हनुमंताला उपासन केलंय आमको वैद्यची यश मिळता म्हणून हे एक अभिप्राय. बुद्धीर बलम यशो धैर्य जाऊ का कोणाची केलो म्हणतात कोविड येताना खूप लोकांचं धैर्य कमी झालं. एक लग्न मुंजी करचे वैद्यची मनुष्य भीताशील येऊ 100 लोकांक उपावे ना ताक घरात बाहेर वचत भय दिसता शेल नाक मार्या थेली गेलो ताणा पुळय मग कोविड झाले हे त्या गेलो घरा बाहेर वचत भीताशील
किंतु मुख्य प्राण जर स्मरण केल्याने आमका आजीवन पर्यंत धैर्य मिळता आम्ही हनुमंताला स्मरण करता. आता उदाहरण कसं की म्हणाली आम्ही एक रामायणातून रावण कसं करती म्हणाली हनुमंताला बाल लाग ते पूजलायता. ऍक्च्युली तो लौकिक पूजलायता किंतु विशेष जाऊन गेलो ते हनुमंतुची तागेले एक कसं एक पूज्य असा अग्नी असा त्याची ताजेनच ताने लंका दहन केले बट लोकांक कशी कळत की म्हणाली ते रावणाले कसं पूज्य लावलं ताजेने हे काय झाले असं आमकां दिसता. कोणाक तरी आम्ही विचारताची अरे तुगेले एक मागची ठिकाणी एक वस्त्राक थोडं पूज्य लायल्या रडना म्हणाली कोणाक तरी धीर असवे कोणाकही धैर्य ना कुठे लोक भयभीत जातात काही ना रे चढ वस्त्र घालतात तू तर आमका काही जायना ना तुम्हाला कुठे लोक कसं म्हणतात कोणीही पूजेला कशी हनुमंतान कशी पूजे लावून घेतलंय तशी कोणाकही धैर्य ना त्यातून हनुमंताकीच धैर्य अशिले की ताणे रावण पूजे लायल्या पैकीची ताक कसने ध्यान म्हणजे इतले एक धैर्य कोणाक अशिले हनुमंताक अशिले. बुद्धीर बलम यशो धैर्यम निर्भयत्व खंयच्याय रीतीर भय ना कोणालाय भय ना. आमक तरी भय दिसता केन्ना भय दिसता रात्री काळ काम तू एक करंट गेलो पुढे पाय घालच पुढे आम्हाला घेऊन गोजी मारतो ताक भय दिसलाय भय दिसलाय आम्हाला पुढे काम थंय तरी एक उरतले बाय नागेला काळ काम कोणा पळोवचे खंय वणती वचून दारून घेतले कसं नाही तिथे कडे रात्री एक डोंग दिसता सो इतले आमक भय काळ काम वच्चे अंधकारात वच्चे हनुमंताक कसने भय ना अंधकारात भय ना कोणाले भय ना. ते संदर्भ केले की म्हणाली हनुमंताक लंका प्रवेश करता लंका प्रवेश करताना जर तुमच्या तुमच्या मागचे एक 100 लोक असं म्हणले का आता तू बोट घेऊन नाही ना तुम्ही मागच्या एक जस्ट एन एक्झाम्पल माझ्या आईला म्हणले ना त्याची एक एक्झाम्पल तुम्ही लेखा तुमच्या घरा येत राख एक 100 लोक आयला आता बोट घेऊन गेलो तुम्ही यात्रा होता की मागची पर्यंत जाऊन होताची यात्रा त्यानाची किती म्हणत हातान पोट टस मारे तरी एक लागलं मिळे जाऊन कसं करचे एक भय दिसता तुम्ही कसं करताची मागची पर्यंत जाऊन होताची आमक भय असता तो येऊन काहीतरी बोट घेऊन गेला नाही करते की काय करते म्हणून आमक भय असता. हनुमंता कसने रीतीच भय नसेल कारण कसं की म्हणाली त्यांना मुख्य प्राणाक हनुमंताक लंका प्रवेश करता आशिल्ले त्यांना त्या रावणाला आस्थानात 80 कोटी यूथपम म्हणून येता 80 कोटी म्हणाली 80 कोटी राक्षस सैन्य रावणाला आस्थानात आशिल्ले 1-2 कोटी नाही 80 कोटी राक्षस सैन्य कोणाला आस्थानात आशिल्ले रावणाला आस्थानात आशिल्ले. आणि हनुमंत कितलो एकलो एक हनुमंतानं 80 कोटी राक्षस सैन्यांक तांकां लोकांक नाश केले. ह्या सुंदर कांडांतू तुमका ऐकूच्याक मेळटा 80 कोटी युद्धपम पुरस्स राष्ट्र कायुत म्हणून येता 80 कोटी राक्षस सैन्यांक नाश केले म्हणाली एकलो एक हनुमंता बाकी कोणेय ना त्याची आम्ही सांगले आमगेले 100 लोक तर आम्ही मागची पर्यंत धावून होतात किंतु मुख्य प्राण तसे नाही 80 कोटी यंत्राक असलेल्या वैद्याची तागेले आस्थानांतून तागेले राक्षस सैन्यांक मान गेलो आई तसलो मुख्य प्राण गेली त्यातून ताका निर्भयत्व भयरहित जाऊन गेलो तागेला आस्थानांतून तागेलेची राक्षस गण मान नाही तसला गेलो मुख्य प्राण त्यातून बुद्धीर बलम यशो धैर्यम निर्भयत्व अरोगता. रामायणातू कुठलोक मूर्छित झालं तुम्ही ऐकायला लक्ष्मण मूर्छित झालं वानर सेना मूर्छित झाल्या कित्याक की म्हळ्यार थंय सर्पास्त्र सोडील निमित्तानं कुठलोक मूर्छित झाले किंतु खंयची रामायणातू हनुमंत मूर्छित झाले म्हणजे एक विषय काय वानर सेना मूर्छित झाल्या लक्ष्मण वैद्य मूर्छित झालो किंतु हनुमंत मात्र मूर्छित झालं ते त्याची म्हणाली ताका खंयचे रीतीर वैद्याची रोगग्रस्त कसने लागली त्यातून अरोगता
आम्ही वैद्याची देवाला त्याची प्रार्थना करतात, बरे आरोग्य दिवका म्हणून. पैसे ह्या त्या येताची, आज येतात फाल्या येतात, बट आरोग्य ना दिले तर कितल्याही पैसे असल्यावर वैद्याची भोग करचे काम पे जाय ना. त्यातून बरे आरोग्य जाऊ का गेले हनुमंत देवाला उपासन करता रामायण पडया. बाकी तुलोक मूर्छित दिलाय की तो हनुमंताक खंचे तिरवायचे कसने सर्पास्त्र कसने लागीन. आरोग्यता अजाड्यत्व अजाड्यत्व मिळाली आलस्य रहित. आम कुटुंब मनुष्याक आलस्य असा, बट आम्ही देवाला प्रार्थना करते त्याचे आलस्य रहित जाऊन घेण्यासाठी तसं जीवन जाऊ का आताही असा. सकाळी चौडू अंक चौडू अलाराम दवरताची 6 घंटे अभ्यास कर का उठ का एक्सेट्रा कर का एग्जाम माहिला 6 घंटे उठेताची कडे पडेले उठ 8 घंटे कचे उठो 8 घंटे कचे 6 घंटे अलाराम लास्ट उठो 8 घंटे कचे कडे विचारले चौडू अंक अरे 6 घंटे अलाराम देऊन 8 घंटे 6 घंटे उठून अलाराम बंद केलं नाही. हा उठला 6 घंटे हा उठला किंतु अलाराम बंद करून घेतला कडे 8 घंटे उठो उठेला सांग बट अलाराम बंद करते उठिलो अभ्यास करते माती झालं हे आमगेला आलस्य तर 6 घंटे उठ का आमगेल म्हणा दबताची लास्ट उठोच्या मी 8 घंटे. सो हे आलस्याचे जीवन आलस्याचे लक्षण नाही. म्हणजे पटकने उठ का अशी आमक जाय ना थोडे अनेक 5 तास आणि 5 निमिष का अनेक 10 निमिष का म्हणले काम का दिसता कडे त्या 10 निमिषाची कडे 1 तास पर्यंत होता कडे औषधी जागू का कडे राणी कसन तरी कोण लास्ट उठतात. म्हणजे हे आमच्या आलस्य आमच्या जीवनात तसं मुख्य प्राणात जीवनात तसं नाश खंचे रीती 5 निमिषांचे ना रामायण एखादी आपण खंचे रीती आलस्य तर केना केलं. एक संदर्भ शेता सुग्रीव ताण कसं एक वचन दिलंय की मक्का मागील राज्य मिळेल म्हणजे वाली बद झाल्यानंतर सुग्रीवाक राज्य मिळेल त्या मिळलेली सीता अन्वेषण करचे मागील तू कपी सैन्य कधी ताण सांगेल बट ताका राज्य मिळेल पुढे ना पुढगा सुना त्यांना होची मुख्य प्राण पुढगा सोडून घेता रामाल कार्यात आलस्य त्यांना संबंध येऊन कडे ता पुढगा शिवलेनो तांची तुची कपी सैन्य ताक भेटून घेते. सो अशी रामाल कार्य खंचे रीतीने आलस्य त्यांना जायनाशी पळून घेतले तसं व्यक्ती मिळाली आमगे मुख्य प्राण. अजाड्यत्व वाक्पटुत्वाच्या हनुमत स्मरणार्थ अंतिम जाऊन घेण्यासाठी तसं नाही वाक्पटुत्व. जीवनांतू शिक्षण कितले करा तुम्ही पास द्या फेल द्या 90% घ्या 9% घ्या टेन्शन नाही. बट एक उत्तर एक बरे बोलल्याच पडे खंचे जगत तांतू तुम्ही जीवन करता जाता आणि एक उत्तर एक वाक्पटुत्व जर तुम्हाला तोंडात असलं मिळाले खंचे जग वैके तू जगोचे जाता 90% जाऊ म्हणणार तू खाली फेल झालेलं वैके अडणार बेजारणार खाली उत्तर मात्रच पडेल तुला बर जर उत्तर तुला बर असं मिळायलाच पडेल उठू लोक तू फॉलो करतात आणि त्यांनी तुला जे जे कार कोणी तू मुखार होतात तुला त्यांनी पर्सेंटेज पडेल ना काही पण तुला वाक्पटुत्व त्यातून खंचेही व्यापार आता जेव्हा तुम्ही खंचे व्यापारात घ्या ग्रॉसरी व्यापार घ्या ना ज्याला तुम्ही जवळी व्यापार करा ना भांगरा व्यापार करा कोणीही कोण कस्टमर येतात तांक तुम्ही जर बरे रीती तांका तुम्ही वाक्पटुत्व तुम्ही जर ते रिप्रेझेंटेशन तुम्ही ते एक विषयाबद्दल बरे रीती तांक सांगून मिळायलाच पडेल त्यांनी खैनी मोहित जाऊन घेऊन त्यांनी खैनीची भांगर घेतात ती नाव वस्त्र खरेदी करतात. जर ಅದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಇದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಕೇಳಿ ಹೇಳ್ತೇನೆ ಅದು ಮಾಡಿದ್ದೇನೆ फोन ಮಾಡ್ತೇನೆ ಮಳೆ ಅಕ್ಕ काही ಗೊತ್ತಾ जर आम्ही तिथे घेऊ का तो तशी साईडातून बाहेर सरतात तो कळेता बट कसं नाही घ्या ಮುಂದೊಮ್ಮೆ ಬರ್ತೇನೆ ಮತ್ತೊಬ್ಬರು ಯಾರು ಬರೋರಿದ್ದಾರೆ ಮುಂದೆ सांगून जाऊन नका. जर तुम्ही बरेच डिटेल सांगल्या 5 वर्ष पर्यंत येता कशी घासलेली तुम्ही तिथे गेलेली त्या ह्या जायना त्या जायना म्हणून तुम्ही 4-5 उत्तर सांगा खरे की फाल्स की ಗೊತ್ತು नाही बट एकदा तक सांगलं म्हणजे ಹೌದಾ ಮುಂದೆ सांगून घ्या ಒಂದು ಪ್ಯಾಕ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ತೇನೆ ಮುಂದೆ एक तरी सेल झाली. सो अशी तुम्हाला वाक्पटुत्व वगैरे मिळाले मनुष्य घणी जगत जातात. जर वाक्पटुत्व ना तू 95% घेऊन वैद्याची तुझे जर समाची उलोच तसं एक बुद्धी ना स्किल ना तुझ्याला काहीच नाही करता येत 95% घेऊन वैद्य पाहिजे ना
100% घेऊन म्हणजे पाहिजे ना आज तुमच्या तिथले यत्रा मनुष्याक कन्व्हिन्स करचेक तागेले की तो व्यक्ती कशाचा ताक समजावून रिप्रेझेंटेशन करचेक तसंच जर तुमगेले ज्ञान असलं म्हणाले जे जगतांत तुम्ही वचून घेऊन तुम्ही व्यवहार करचा शकता आणि कसं नाही जाऊ का म्हणून तो गेले की कॉन्फिडन्स लेवल उरका आणि बरे वाटपट उरका जाय तुम्ही आरामशीर मुखार वचक जाता त्या निमित्तान त्या वाटपटूत तो कोणाला कसे ते म्हणाले हनुमंताला कसे त्यातून त्यांना किष्किंदा प्रभू रामचंद्र देवाला प्रवेश जाता एंट्री जाता त्यांनी स्वागत एक अजीचे हनुमंत ते म्हणतात पण परिचय जन्म रामाले आणि हनुमंताले अनेकाची परिचय जन्म हनुमंत म्हणजे अनेक परिचय जन्म रामाक थंय त्यांना एंट्री जाता हनुमंतू थंय रामाक पळून गेलो एक असं संस्कृताचे एक परिभाष सांगता परिभाष सांगलं पुढे ना रामाकडे हनुमंतू रामाकडे कळलंय की हची हनुमंत किती की म्हणाली असल शब्द असल व्याकरण असल संस्कृत पद त्या वापरीत असेल व्यक्ती कोणीतरी असं म्हणाली तो हनुमंत मात्र आणि कोणाकही तसे शब्द प्रयोग करचे कोणालाही जायना जर असेल शब्द प्रयोग केल्या म्हणाली तो खरे जाऊन त्याची हनुमंत म्हणजे रामाने सांगतात म्हणजे इथं त्यागले एक वाक्चातुर्य त्यागले कशी त्यातून आम्ही सांगतात मनुष्याला उत्तरानं कोण होता तो खंची गावचो त्यागे स्वभाव कुठून एक एक त्यागेले एक 5 निमिष उलेल पुढे कोण घेऊन होता आता आम्ही आता उलयत तसं तुमको कोण घेऊन होतात आणि नॉट केंद्राचे आहे म्हणजे आमगे शब्दांत तुमको कोण घेऊन होता आता तुमगेल कोणाचे नाही हा आणि साऊथ केंद्राचे आहे हाले गोंच कोणीतरी आले पात्र म्हणजे पुढे कडा हो गोंच मारे म्हणून म्हणजे एक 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 शब्द असा ते शब्द पडेल पुढे कोण घेऊन होता हो खंच गावचो हागे स्वभाव कसं नाही हागे कशी व्यवहार करता खाली एक शब्दांत कोण घेऊन होता म्हणजे इथले आमगेल्या जीवनात वाक्पटुत्वाक महत्व असं त्या निमित्तान बुद्धीर बलम यशो धैर्यम निर्भयत्वम अरोगता अजाड्यम वाक्पटुत्वच हनुमत स्मरणात भवेत म्हणून सांगितलं असा ह्या 2 गुण 8 गुण कोणाला कसा हनुमंताला कसा आणि ह्या 8 गुण आमकाही जावकाशी निमित्तानं आम्ही हनुमंताला स्मरण केले त्या सर्वही प्राप्त जाता म्हणजे आमका त्या श्लोकांत सांगितलं जाता आणि आज विशेष जाऊन गेलो हनुमान जयंती अशी निमित्तानं सर्वही लोकांनी हनुमंताला विशेष जाऊन गेलो आईच्या दिवसाक देवाला प्रार्थना करा आणि तुमगेले मुकाबिले जीवनात बऱ्यापैकी जाऊन किती मुख्य प्राण सहित जाऊन गेलो त्या व्यंकटरमणा उपासन करतेशी जाऊ त्यातून आम्ही केव्हाही हे करताना मुख्य प्राणांतर्गत श्री लक्ष्मी व्यंकटेशस्य प्रीत्यर्थे म्हणून आम्ही सांगतात मुख्य प्राणा धोर येण्याची आम्ही व्यंकटरमणाला एक बच्चे आता तुम्ही पादुपूज करता मिळतेची मुख्य प्राणांतर्गत ना गुरु अंतर्गत श्री वेदव्यास मूर्ती प्रीत्यर्थे अशी आम्ही प्रार्थना करता की बिना डायरेक्ट देवाला आम्ही हे करणार ताक घेऊन देवाला एक बच्चा आम्ही परिपाठू तसे मुख्य प्राणासहित जाऊन गेलो व्यंकटरमणाला उपासना कच्छ तशी झाली तुमच्या जीवनात श्रेयोभिवृद्धी अत्यंत अभिवृद्धी जाता म्हणून या संदर्भाने आम्ही सांगताची आणि आईच्या दिवसाक अत्यंत प्रीतीपूर्वक जाऊन पुन्हा तुम्ही स्वागत इत्यादी त्याबद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांका भर घडवो तुमच्या घरांतू तुम्ही करता सर्व उद्योग व्यवसायांतू विशेष जाऊन गेलो आमच्या ह्या कटपाडी लक्ष्मी व्यंकटरमण देवस्थानांतू तशी आजी रुपयाचे पूजा परिकर महालक्ष्मी देवी दान केलं तसं सर्वही दानी कुटुंबीय तसे आडಳಿತ मंडळी तसे वैदिक वर्ग तांगेल यथोचित जाऊन केलं तसं सर्वही सेवेना देव संप्रीत पाहून घेऊन नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदतो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आम्हाला आशीर्वाद आपल्या भाषणाचा मी मंगल घडे त्याची श्री कृष्णार्पण